नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वी या चॅनलवरती आपण लहान मुलांसाठी भरपूर सारे पौष्टिक पदार्थांच्या रेसिपीज आणि त्यासाठीच्या काही खास टिप्स, त्याचे उपयोग याबद्दल माहिती पाहिली होती। आज आपण नाचणीला मोड आणून त्याच्यापासून घरच्या घरी पौष्टिक आणि झटपट तयार होणारं नाचणी सत्व कसं तयार करायचं याबद्दल माहिती पाहणार आहोत। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राइब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा। चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू। या ठिकाणी मी ही नाचणी स्वच्छ धुवून 10 तासापर्यंत पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे। नाचणीमध्ये थोड्याशा काड्या किंवा मातीचा थोडासा अंश असतो, त्यामुळे नाचणी स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे त्यातला कुठलाही कचकच असा प्रकार लागणार नाही पिठामध्ये। आता ही 10 तास भिजलेली नाचणी मी स्वच्छ एका कपड्यामध्ये त्याचं पाणी थोडंसं निथळून बांधून घेणार आहे आणि आपण त्याला मोड आणण्यासाठी ठेवूया। नाचणीला मोड आणल्यामुळे किंवा कोणत्याही पदार्थाला मोड आणल्यामुळे त्यातील पौष्टिकता, त्यातले पौष्टिक घटक अधिक प्रमाणात वाढतात। त्यामुळे लहान मुलांसाठी नाचणी सत्व तयार करताना त्याला मोड आणून घ्या। आता मी हे एका गरम कपड्यामध्ये बांधून आपण हे 12 ते 24 तासासाठी मोड आणण्यासाठी ठेवून देऊया। आता सध्या उन्हाळा आहे, त्यामुळे याला लवकर मोड आले। मी 13 तासानंतर आता हे उघडून बघतेय, तर याला छान छोटे छोटे मोड आलेले आपण पाहू शकतात। बांधताना नाचणी पूर्ण लाल होती, आता याला पांढरे छोटे छोटे मोड आलेले दिसत आहेत। नाचणीचा आकार थोडा लहान असतो, त्यामुळे याला मोड छोटे येतात। एकदम व्यवस्थित सगळ्या नाचणीला मोड आलेले आहेत। मोड आल्यानंतर यातला पाण्याचा अंश बऱ्यापैकी कमी झालेला आहे, तरीही मी याला आणखीन थोडंसं सावलीमध्ये सुकवून घेऊया। उन्हात सुकवायचं नाही, कारण त्याच्यातली पौष्टिकता आणखीन कमी होऊ शकते। सावलीत सुकवून घ्या, 5 ते 6 तासामध्ये हे व्यवस्थित सुकतं। आता हे मी सावलीमध्ये व्यवस्थित सुकवून घेतलेलं आहे, आपण पाहू शकतात की एकदम कोरडं झालेलं दिसतंय। आता हे व्यवस्थित सुकल्यानंतर आपण मंद गॅसवरती हे भाजून घेऊया। याला भाजायलाही जास्त वेळ लागत नाही, अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये हे व्यवस्थित भाजून होतं। मंद गॅसवरती हे भाजत असताना याचा खमंग असा वास सुटलेला आहे। ज्या प्रकारे आपण बाजारातून विकत नाचणी सत्व आणतो, अगदी त्याच प्रकारचं नाचणी सत्व या पद्धतीने तयार करता येतं, परंतु बाजारातील नाचणी सत्वामध्ये वेगवेगळे ॲडेड फ्लेवर किंवा प्रिझर्वेटिव्ह असतात, तसं याच्यामध्ये काहीही राहणार नाही आहे। आता ही नाचणी मी भाजून व्यवस्थित थंड करून घेतलेली आहे। आता ही थंड झालेली नाचणी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा पिठाच्या चक्कीमध्ये बारीक करून घेऊया। अगदी लवकर व्यवस्थित पीठ होतं याचं, आपण पाहू शकतोय। आता हे पीठ आपण चाळून जो वरती चोथा निघतो तो 1 ते 2 वेळेस आणखीन मिक्सरला बारीक करून त्याचं नाचणी सत्व काढून घेऊया। छान असा वास येतो ह्याला खमंग। अगदी बाजारातल्या पिठाप्रमाणे हे पीठ तयार होतं, परंतु याची खात्री अशी की याच्यामध्ये आपण कोणतेही प्रिझर्वेटिव्ह किंवा ॲडेड रंग घातलेले नाही आहेत। त्यामुळं आणि अगदी सोप्या पद्धतीने झटपट प्रकारे हे नाचणी सत्व तयार होतं। बाजारामध्ये एवढे महागडे नाचणीसाठी सॅरेलॅक घेण्यापेक्षा अशा पद्धतीने नाचणी सत्व तयार केलं तर याच्यापासून आपण बाळाला नाचणीचं पोरेज किंवा डोसे, इडली, नाचणीची भाकरी असे पदार्थ या पिठापासून आपण बाळाला तयार करून देऊ शकतो। आता ह्या नाचणी सत्व तयार झालेलं आहे। साधारण 1 वाटी नाचणीपासून मला 1 ते 1.25 वाटी पीठ मिळालं। अगदी व्यवस्थित हे पीठ 15 ते 20 दिवसापर्यंत हवाबंद डब्यामध्ये आपण साठवून ठेवू शकतो। करायलाही झटपट होतं, अगदी वेळ लागत नाही किंवा याच्यामध्ये कुठल्याही त्रासाचं काम नाही आहे। आणि लहान बाळांना बाहेरील कोणतेही पदार्थ खाऊ घालण्यापेक्षा अशा पद्धतीचं घरी तयार केलेलं नाचणी सत्व कधीही श्रेयस्कर आहे। आता मी हे पीठ हवाबंद डब्यामध्ये साठवून ठेवते। या पिठापासून चॉकलेट फ्लेवरचे किंवा फळांच्या फ्लेवरचे, भाजीच्या फ्लेवरचं पोरेज कसं बनवायचं, याची इडली कशी बनवायची याच्याही रेसिपीज आपण चॅनलवरती पाहू शकता। अशा प्रकारे आपलं हे घरच्या घरी पौष्टिक नाचणी सत्व तयार आहे। नाचणी सत्वासोबतच तांदळापासून छान असं पौष्टिक तांदळाचं आळण किंवा आपण त्याला सॅरेलॅक म्हणू शकतो, डाळ तांदळाचं सॅरेलॅक कसं बनवायचं याच्याही रेसिपीज या चॅनलवरती आहेत, आपण त्यात पाहू शकता। सुजान संगोपन या चॅनलवरती आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी खूप सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, त्यासाठी खास उपाय, हिवाळ्यासाठी पदार्थ, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी त्यासाठीचे उपाय आणि आहार, लहान मुलांची बौद्धिक क्षमता कशी वाढवावी,
त्यासाठीचे आहार, खेळ आणि खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, नवजात बाळाची काळजी कशी घ्यावी, लहान बाळासाठी खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, लहान मुलांसाठी पौष्टिक आणि चवदार पदार्थ, त्यांच्या पाककृती, फायदे आणि काही खास टिप्स, उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, त्यासाठी उपाय, खास टिप्स आणि बऱ्याचशा पाककृती आपण या चॅनलवरती पाहू शकता. तसेच गरोदरपणात बाळाची आणि आईची कशी काळजी घ्यावी, गरोदरपणातील आहार, त्यावरील होणाऱ्या त्रासांसाठी उपाय आणि बाळाच्या उत्तम विकासासाठी ची माहिती, लहान मुलांच्या विकासातील खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, विकासाच्या टप्प्यातील खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी या चॅनलवरती आपण जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सोबत असणारं बेल बटन दाबायला विसरू नका. तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा. आजच्या व्हिडिओमधील माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त माहितीची व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या चॅनल संदर्भातील सूचना, कल्पना आणि अधिक माहिती आम्हाला कायम मार्गदर्शक ठरेल. तसेच आपण आमच्या सुजान संगोपन या फेसबुक ग्रुप आणि फेसबुक पेजलाही जॉईन होऊ शकता. धन्यवाद.